नमस्कार, मी आरती सावंत। आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे गोकुळाष्टमी स्पेशल असे काळ्या वाटाण्याचं सांबार। जर तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ पाहायचा असेल माझ्या अन्नपूर्णा चॅनलवर नक्की बघा। लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका। श्री स्वामी समर्थ, ब्लेस यू, थँक्यू। अर्धी वाटी काळे वाटाणे घेतलेले आहेत। पाणी घालावे आणि 2 वेळा स्वच्छ धुवावे। 2 ते 3 वेळा मी हे काळे वाटाणे धुतले आहे। आता आपण पाणी घालूया आणि 8 तास काळे वाटाणे भिजत ठेवावे। काळे वाटाणे मी रात्रभर भिजत ठेवलेले। आता आपण हे स्वच्छ धुवून कुकरला 8 ते 9 शिट्या करायच्या आहेत। हे बघा, छानपैकी धुतलेले आहेत। आता आपण हे काळे वाटाणे कुकरच्या भांड्यामध्ये घालत आहोत। गरजेनुसार पाणी घालावे। मीठ घालत आहे। काळे वाटाण्याच्या 8 ते 9 शिट्या कराव्या। जर नाही शिजली तर अजून 2 करू शकतात। कुकर थंड झालेला आहे। काळे वाटाणे हे बघा छानपैकी शिजलेले आहेत। 8 ते 9 शिट्या काळ्या वाटाण्यासाठी बरोबर होतात। आता मी ह्याच्यातले थोडे काळे वाटाणे पाणी पूर्णपणे काढत आहे। थंड झाल्यावरच मिक्सरला हे थोडे काळे वाटाणे ग्राइंड करायचे आहे। बघा, अजून थोडे घेते। आता हे काळे वाटाणे मिक्सरला ओबडधोबड ग्राइंड करायचे आहे। वाटाणे एकदाच ग्राइंड करायचे आहे। जास्त ग्राइंड करू नका, नाहीतर हे पूर्णपणे स्मॅश होईल। ओबडधोबड काय दाणे राहिले तरी चालतील। हे असं ग्राइंड केल्यामुळे आमटी दाटसर होते। त्यामुळे थोडे काळे वाटाणे मिक्सरला ग्राइंड करायचे असतात। का एकदाच मी ग्राइंड केलेलं आहे। लगेच मिक्सर बंद करायचा। हे बघा, ह्याच्यामुळे आमटी घट्ट होते। कढई गरम करत ठेवलेली, तेल घालावे, कढीपत्ता घालावे, टोमॅटो एक छोटा परतून घ्या। टोमॅटो, कांदा खोबऱ्याचं वाटप घालावे। एक मोठा डाऊल घालत आहे। थोडं परतून घ्या। मसाले घालूया। मालवणी मसाला 1 चमचा, एक अर्धा चमचा आणि टोटल 1.5 चमचा मालवणी मसाला घातलेला आहे। लाल तिखट अर्धा चमचा, हळद, गरम मसाला अर्धा चमचा। आता छानपैकी परतून घ्यावे। स्लो गॅसवरच परतून घ्या, फास्ट करू नका, कारण का मसाले करपतील। मसाले छानपैकी परतून झालेले आहेत। तुम्ही बघू शकता किती छान कलर आलेला आहे। आता आपण मिक्सरला जे काळे वाटाणे ग्राइंड केलेले ते घालावे। छानपैकी मिक्स करा। कुकरमध्ये काळे वाटाणे शिजवलेले ते घालावे। आता पाणी घालायचं आहे। अजून थोडा घालत आहे पाणी। छानपैकी मिक्स करा आणि गॅस फास्ट करा। छानपैकी मिक्स करा आणि गॅस फास्ट करा। चवीनुसार मीठ घाला। तर आपण जेव्हा फोडणीला आपण काळे वाटाणे घातलेले तेव्हा मीठ आपल्याला अंदाजाने घालायचं आहे। चव बघा, मग नंतरच तुम्ही मीठ घाला। छानपैकी मिक्स करा। चांगली उकळी येऊ दे काळे वाटाण्याला। गॅस स्लो करत आहे। झाकण ठेवत आहे 5 मिनिटं आणि आमटीला चांगली उकळी येऊ दे। मिनिटाने झाकण काढत आहे। हे बघा, छानपैकी कलर आलेला आहे साईडने। मिक्स करूया। छान उकळी आलेली आहे। कोथिंबीर घालूया। छानपैकी मिक्स करा। तयार झालं काळ्या वाटाण्याचा सांबार।
हे तुम्ही बघू शकता, खूप छान कलर आलेला आहे. हे बघा. आता आपण गॅस बंद करूया.